विशालचा देह जमिनीवर पडला होता आणि त्याचं शीर तिथे लांबवर पडलं होतं. मांत्रिक याही वेळी पळून गेला होता आणि आमचा मित्र आम्हाला सोडून गेला होता. गुरुजी, यावर काहीच उपाय नाही का? विशालला आपण परत जिवंत करूच शकत नाही का? मी विचारलं. नाही, गुरुजी हळू आवाजात म्हणाले. अहो, पण ते अघोरी, ते आत्म्यांशी संवाद करू शकतात ना? मग त्यांची मदत घेऊन आपण याला परत जिवंत नाही का करू शकत? नाही, ते फक्त काही सेकंदांसाठी आत्म्यांशी संभाषण करू शकतात, पण एखाद्या मृत शरीराचा कायमचा जीव हे अशक्य आहे. विशालची अवस्था पहा, काय करून ठेवली आहे ती. आम्ही दोघेही रडत होतो. रडत रडतच नयनने गुरुजींना विचारले, ते इंग्रजी सिनेमांमध्ये दाखवतात तसं आपणही पुन्हा भूतकाळात नाही का जाऊ शकणार? नयन, ही मस्करी करण्याची वेळ नाही. अरे पण मी खरंच मनापासून विचारत होतो. मूर्ख आहेस का? हा काय सिनेमा चालला आहे परत भूतकाळात जायला? अरे पण थांबा, तो जे काही बोलत आहे ते अगदीच चुकीचं नाही. तिथे मांत्रिक. एव्हाना रात्रीचा अंधार पडला होता. पावसाने चांगलाच जोर धरला होता. जंगलाचा परिसर होता. मांत्रिक रक्ताने माखलेल्या अवस्थेत धडपडत त्या काळोख्या पायवाटेने पुढे पुढे जात होता. त्याच्या हातात काहीतरी होतं. ते तडफडत होतं. ते स्वतःची त्या मांत्रिकाच्या हातून सुटका करू पाहत होतं. मांत्रिक अशक्त असला तरी त्याच्या हाताची पकड तितकीच मजबूत होती. पायवाटेत सर्वत्र चिखलाचं साम्राज्य पसरलं होतं. चालताना त्या चिखलात मांत्रिकाचे पाय अक्षरशः रुतत होते. घाबरलेल्या अवस्थेत असलेला तो अधूनमधून मागे वळून पाहत होता. मांत्रिकाला अशा अवस्थेत जर कोणी पाहिलं असतं तर हा तोच दुष्ट मांत्रिक आहे याचा कोणालाच विश्वास बसला नसता. तेवढ्याच समोर अंधारात त्याला काहीतरी दिसलं. इतक्या वेळानंतर आता पहिल्यांदा त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं होतं. पण ते नक्की काय होतं? पावसाचा वेग वाढत होता. दूरवरून ढगांचा गडगडण्याचा आवाज येत होता. वाटेतील झाडांचा अधूनमधून आधार घेत धडपडतच तो त्या दिशेने जाऊ लागला. तो जसजसा पुढे जात होता तसतशी ती वास्तू अंधारातून आकार घेत बाहेर येत होती. जणू ती वास्तू स्वतःवरचं काळोखाचं पांघरूण बाजूलाच करत होती. आकाशात विजा चमकू लागल्या. तसं त्या पडक्या वास्तूची भग्न अवस्था अजून भयान रूप धारण करू लागली. ती वास्तू दुसरं तिसरं काही नसून एक मंदिर होतं. जीर्ण अवस्थेतील एक प्राचीन मंदिर. पण मांत्रिकाचं त्या मंदिरात काय काम? मांत्रिक त्या मंदिराच्या तुटक्या पायऱ्या हळूहळू चढू लागला. ते मंदिर अघोरी देवतांचं फार जुनं मंदिर होतं. मांत्रिक फार थकला होता, दमला होता. काही वेळ तो तिथेच तसाच पडून राहिला. तिथे गुहेत. गुरुजी, तुम्ही हे काय बोलताय? खरंच हे शक्य आहे का? आपण परत भूतकाळात जाऊ शकतो का? आणि कसं? का, कसं, कधी या प्रश्नांची उत्तरे माझ्याकडे नाहीत. पण एक मात्र खरं, ते म्हणजे या जगात अशक्य असं काहीच नाही. मला वाटतं आपण या विषयावर उद्या बोलू. आधी तुमच्या मित्राच्या शरीराला अग्नी देणं गरजेचं आहे. त्याला असं या अवस्थेत सोडून चालणार नाही. गुरुजी नेहमीप्रमाणेच कोड्यात बोलत होते. आम्ही मात्र तिथे ढसाढसा रडत होतो. रात्र फार झाली होती. काही वेळातच आम्ही आमच्या मित्राच्या मृत शरीराला अग्नी दिला आणि तिथेच बसून आम्ही पुन्हा जोरजोरात रडू लागलो.
भूतकाळात जाणं हे ऐकून कानाला समाधान मिळत होतं. पण खरंच असं होणार होतं का? हे खरंच शक्य आहे का? या विचाराने आम्ही अजूनच काळजीत पडलो. शिवाय त्या मांत्रिकाचं काय, हाही प्रश्न होताच. तो अशक्त असला, तो पळून जरी गेला असला तरी जिवंत होताच. त्याचा बदला आम्ही घेणार होतो खरं, पण कसा? आम्ही मनाने आणि शरीराने इतके खरंच शक्तिवान होतो का? की बदलेची भावना ही फक्त त्या क्षणापुरती निर्माण झाली होती? शेवटी आम्हालाही आमच्या जीवाची काळजीही होतीच. काहीही झालं तरी तो शेवटी मांत्रिक होता. तिथे मंदिरात मांत्रिक मात्र जोर जोरात हसत होता. एक गेला, आता 2 राहिले. तो पुन्हा एकदा जोर जोरात हसू लागला. तो धडपडत उठला. त्याच्या हातातील जीव आता निपचित पडला होता. तोही इतका वेळ सुटकेचा प्रयत्न करून दमला होता. त्यानेही मांत्रिकापुढे हार मानली होती. न जाणो हा मांत्रिक अजून किती जणांचा जीव घेणार होता. पावसाचा जोर आता जरा कमी झाला होता. तसा मांत्रिक मंदिराच्या पायऱ्या उतरून मंदिराच्या पाठच्या भागात आला. त्याचे पाय अशक्तपणामुळे आणि पावसाच्या गारठ्यामुळे लटपटत होते. तिथे एका चौकोनात काहीतरी पुजले होते. तो एक चाळा होता. चाळा हा एक पिशाच्याचा रूप मानला जातो, पण त्याची एखाद्या देवाप्रमाणेच पूजा केली जाते. चाळ्याचा अनेक कामांसाठी वापर केला जातो. त्यातीलच एक म्हणजे देवस्की. एखाद्या शत्रूचा नाश व्हावा, त्याच्या पाठी सगळी संकटे, दारिद्र्य, दुःखे लागावीत आणि यातूनच तो मनुष्य एकतर ठार वेडा व्हावा, नाहीतर आत्महत्येस प्रवृत्त व्हावा, हा त्यामागचा मूळ दुष्ट हेतू असतो. अर्थात याची फळे देवस्की करणाऱ्या व्यक्तीलाही काही काळाने तितकीच भोगावी लागतात. पण मांत्रिकाला याचं काहीच वाटत नव्हतं. तिथे बाजूलाच काही लिंबू, कोंबडीची पिसे, बकऱ्यांची कवटी आणि रक्ताचे डाग स्पष्ट दिसत होते. हा सगळा पशुबळीचा प्रकार वाटत होता. मांत्रिकाच्या हातात एक रानकोंबडा होता. मांत्रिकाने त्याचा बळी देण्यासाठी त्याला तिथे आणला होता. आम्हा मित्रांवर देवस्की करून आमचा सर्वनाश व्हावा, यासाठी तो चाळ्याला जागृत करत होता. त्याने तो कोंबडा तिथे खाली ठेवला. बाजूचाच एक दगड उचलला आणि त्या जीवावर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.